हाय व्ह्यूअर्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मटकीला मोड कसे आणायचे ते. तर इथे मी 1 वाटी मटकी घेतलेली आहे. ही गावरान मटकी आहे. ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये पण मटकी येते, पण ही गावरान असल्यामुळे बारीक असते. तर आपण इथे 1 वाटी मटकी घेतलेली जी आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि हिला कोमट पाणी, हे पहा मी इथे मटकी स्वच्छ धुवून घेतलेली स्वच्छ पाण्याने. आणि इथे तुम्ही बघू शकता मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला कोमट करायचं आहे. आपलं बोट टाकून बघायचं आहे. कोमट झालं की गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे आणि कोमटच पाण्यात भिजवायचं आहे. जास्त पाणी उकळायचं किंवा गरम करायचं नाही आहे, नाहीतर मटकीला मोड येत नाही आणि मटकी भिजणार नाही, खराब होईल, त्याला बुरशी येईल किंवा चिकट होईल. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्हाला कोमटच पाणी ह्याच्यात टाकायचं आहे भिजवताना. थंड पाण्यात मटकी भिजवली तर वेळ लागतो भिजण्यासाठी, त्यामुळे कोमट पाण्याचाच वापर करा. आता आपण हे पाणी ह्याच्यात टाकूया. हे पहा, हे जास्त गरम पाणी नाही, कोमट आहे. हे पहा, मी हात पण घालू शकते, तुम्ही बघू शकता. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे आणि ह्याला भिजून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की मटकीचं जे आहे, मटकी छोटी दिसतीये आणि जेव्हा ही भिजेल ना तर ह्याचा थोडासा पांढरा भाग दिसायला लागतो, तोपर्यंत आपल्याला भिजवायची आहे. जर पांढरा भाग दिसला नाही आणि ही अशीच फुगलेली असेल तर मग मोड लवकर येत नाहीत, त्याला खराब होते, चिकट होते मटकी. त्यामुळे थोडीसा पांढरा भाग ह्याचा दिसला पाहिजे. तर ह्याला कमीत कमी 7 ते 8 तास लागतात. तर आता मी हे झाकून, हे पहा, आता मी झाकण ठेवून ही मटकी कमीत कमी 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, त्या 6-7 तास झालेले आहेत. आपली मटकी आता छान भिजलेली आहे. मी तुम्हाला सांगत होते ना, याचं तोंड थोडंसं असं ही मटकी उघडली पाहिजे, म्हणजे हिला छान मोड येतात. हे पहा, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण ही मटकी भिजवली होती ना तेव्हा ही कशी दिसत होती, आता तुम्ही बघू शकता. हे पहा, हिच्यामध्ये जी रेष आहे ना, ही अशी पांढरी रेष दिसली पाहिजे, म्हणजे की आपली मटकी छान भिजलेली आहे. हे पहा, मटकीमध्ये तुम्ही ही पांढऱ्या रेषा बघू शकता, म्हणजे ही आता म्हणजे मोड येण्यासाठी ही तयार आहे. आता आपण ही मटकी आहे ना, ही चाळणीमध्ये हे पाणी पूर्ण निथळून घ्यायचे आहे. पूर्ण पाणी जाऊन द्यायचं आहे मटकीचं निथळून, आणि मग आपण हिला सुती कपड्यामध्ये चाळणीतच मोड आणायला ठेवणार आहे. तर सगळ्यात आपण आधी आपण ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, मी मटकीचं आता पाणी हे कमीत कमी आपल्याला 15 मिनटं असंच ठेवायचं आहे चाळणीमध्ये, म्हणजे ह्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं निथळून निघून जाईल. आणि त्यानंतर मग आपण ह्याला सुती कपड्यामध्ये बांधून याच चाळणीमध्ये मोड येण्यासाठी ठेवणार आहे. ह्याच्यावरती सुती कपडा आपण अंथरणार आहे. हे पहा, 15 मिनटं झालेली आहेत. मटकीतलं सगळं पाणी निथळलेलं आहे. आता आपण काय करणार आहे ना, ही मटकी आहे ना, आपण ह्याच्यावरती एक सुती कापड अंथरणार आहे. हे पहा, मी चाळणीमधून एका बाजूला घेतलेली आहे मटकी, कारण पूर्ण चाळणीभर आपल्याला मटकी पांगवायची गरज नाही, आपली मटकी थोडीच आहे. तर इथे मी अशी गोळा केलेली आहे. ह्याच्यामुळे काय होती ना, ऊब तयार होते मटकीला, आणि ऊब तयार झाली की ह्याला छान मोड येतात. तर आता आपण हे स्वच्छ कापड घ्यायचं आहे सुती. तर इथं मी नॅपकिन घेतलेला आहे स्वच्छ धुतलेला, आणि हा अशा प्रकारे ना खोचायचा आहे. हे पहा, असं खोचायचं आहे घट्ट असा. सगळीकडून ह्याला झाकून घ्यायचं आहे मटकीला. अजिबात मटकी दिसली नाही पाहिजे, म्हणजे ती छान अशी उबदार होते. आता हे पहा, आता आपलं हे तयारी करून झालेली आहे, बघू शकता. आता आपण हे ना अशा प्रकारची कुठली पण प्लेट जी ह्याच्यावर घट्ट बसेल अशी ह्याच्यावरती झाकण द्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, चाळणी आणि या झाकणामध्ये ऊब तयार होते आणि मटकीला मोड येतात. आता आपण ही मटकी मी आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. ही मटकी मी मोड आणायला टाकलेली आहे. आता आपण सकाळी उठून बघणार आहे हिला कसे मोड आलेत ते. तर आपण आता दुसऱ्या दिवशी सकाळी मटकीला मोड आलेत की नाही ते चेक करणार आहे. हे पहा, कसं पाणी आलंय ताटाला. आता आपण हे खोलून बघूयात. हे पहा, बघू शकता तुम्ही.
हे पहा किती छान मोड आले, तुम्हाला खालून पण मोड दिसतील चाळणीच्या. हे पहा, बघू शकता तुम्ही. घरच्या घरी आपली मटकी मोड आलेली तयार आहे. जर तुम्हाला आणखीन लांब मोड हवे असतील ना, तर तुम्ही ही मटकी अशीच झाकून दुपारपर्यंत ठेवा, अजून 4-5 तास, तर ह्याला अजून लांब मोड येतात. तर आपली मटकी तयार आहे. आपण ह्याच्यापासून मटकीची भाजी बनवणार आहे. ती कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे आपल्या मटकीच्या भाजीसाठी. तर मी सांगते भाजीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे. कढीपत्ता, 1 बारीक चिरलेला कांदा, 5-6 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 टॅमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही जी मी मटकी बनवणार आहे, मी पिवळी बनवणार आहे. ह्याला आम्ही पिवळी मटकीची भाजी म्हणतो. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यात टाकायचं आहे जिरी मोहरी. हे पहा, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. मोहरी आपल्याला जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे पहा, जिरी मोहरी छान तडतडती आहे. आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकूया. आता पण ह्याच्यात ॲड करायची हिरवी मिरची आणि कांदा. कांदा छान लालसर करायचा आहे आपल्याला तेलावरती. पहा, कांदा तर छान लालसर झालेला आहे. जास्त डार्क ब्राऊन ह्याला करायचं नाही आपल्याला. आता आपण टोमॅटो टाकूया, 1 बारीक चिरलेला. आता टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला टोमॅटो छान असा गळून गेलेला आहे, असं मस्त मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यात टाकायची हळद. इथे मी टाकते अर्धा चमचा हळद. आता हळद टाकलेली आहे. आता आपण आपली जी मटकी जी ठेवली होती ना, ती आपण टाकायची आहे, मोड आलेली. ही पिवळी मटकी आहे, त्यामुळे ह्याच्यात बाकी कुठलेही मसाले जात नाही, फक्त हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि हळद. तुम्हाला आवडत असले तुम्ही इतर मसालेही ह्याच्यात टाकू शकता, पण ही पिवळी आहे तर ही अशीच छान लागते. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण हे मीठ टाकून छान ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे, मीडियम फ्लेमवरती. हे पहा, इथे 5 मिनटं पण मीडियम फ्लेमवरती ठेवली होती मटकी. आता आपण काय करायचं आहे ना, हाय फ्लेम करायची आहे गॅसची आणि झाकण ठेवून हे पूर्ण पाणी आटेपर्यंत मटकी शिजवून घ्यायची. ही सुकी भाजी आहे, त्यामुळे ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण ह्याचं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण झाकून खोलून बघूया आपली मटकीची भाजी. हे पहा, पूर्ण पाणी जे आहे ना ते मटकीतलं आटलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ही मटकी ह्याचं पाणी आटायला 7 मिनटं लागलेली आहेत कंप्लीट. आता आपण काय करायचं, ह्याची गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ही मटकी आपण 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे, म्हणजे आपली मटकी व्यवस्थित छान अशी शिजेल. हे पहा, 7 मिनटं झालेली आहे. आता आपण चेक करूया. हे पहा, पूर्ण पाणी आता आपल्या मटकीतलं आटलेलं आहे. आपली मटकीची भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. एक 10 ते 15 मिनटात मटकीची भाजी छान शिजते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
आणि गॅसची फ्लेम ऑफ करूया. आपली मटकीची भाजी जी आहे ती तयार आहे. ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मटकीची भाजी तयार आहे. बघू शकता गरम गरम वाफा निघत आहेत. मी सगळीकडून दाखवते तुम्हाला. कशी दिसते ना, टेस्टी यमी यमी. तर ही मटकीची भाजी तुम्हीही नक्की बनवून पहा. मटकी मी कशी भिजवली, कसे मोड आणले, ह्याची सविस्तर रेसिपी आहे पूर्ण व्लॉगमध्ये. त्यामुळे तुम्ही पूर्ण रेसिपी न स्किप करता बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा.